मागणार काय म्हणता उलट तू हळूहळू उडे ना मला हा त्या बायलाबद्दल पाहू नये हा पर्यटन काय तू आवडतं मला काय तू आवडतं मला तू जमिनी मागवला मी माडी खंडे जमिनी मागवला की समजत रे तू समजायला गेलं रे समजून किती उडेल मिळालं त्या फळ्यामुळे लोकांना सॉरी तुमच्या लोकांना बायला पदेल ना आता सॉरी तू शिकायला कोणी तुम्हीच म्हणे सॉरी तू शिकायला तुम्हीच म्हणे हा मागे सॉरी पिऊ मागे माझी सवय लागेल की हे मी एमके घरा पेता पैशावर सॉरी पिऊ असली लोक आहे आणि आता हे कल्पना करतो किती समज आहे ना लोक बायला पळून नाटक करतात धावला उडवू कानपणा कानपणा उडवू काय किती पण सांगलंय बाबा सॉरी दिनाक म्हणजे बाबा रे तरी सुद्धा तुम्ही सॉरी देता बाबा बाबा रे तुमका एक पट्टी सांगल्या कळना मागे भावाक सोरो पिवपा दिना का म्हण घेऊन आता तुमका आता एक काम करा फाल्याच्यान त्याका सोरो पिऊ घाला आणि तुमच्या घरातच जाऊन घ्या तशी तुम्ही रागार किती जातात किती जातात किती जातात रागार किती जातात हो मोडतो पळेला मोड सकल पटाला दिसतो मला ते खबर असते ते किती असतो तुमका हो ते अजिबात सॉरी दिना तुझी शपथ शाळेकडे येऊन बाबा बरोबर पिऊन तुमका लास्ट टाइम हेच मुखार माझ्या गावात सोडा दिशा पोलीस कंप्लेंट करतले संघाची सगळ्या बायला आपयतले आणि सगळ्याच्या मुखार चपलान धरून तुमच्या तोंड फोडतले आणि गाडवार बसून तुमच्या खिंड हा चालू इथलं गरम किती जातात तुम्ही आमचं सांगाल नाही कळलंय दुर्गा देवी बाप खंयचे पांढरी चिरकोन असा मस्त सर्वे करता तू कसा एक खबर उरकत जाय किती सांगू हे दोघी जण एकाच माळ्याचे म्हणी खबर असा यो दाखवी ए नका तू होता का तू घाबरला रे कानपणा मारला चुकी नीती चल ओके मला